हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज नाश्त्यासाठी मी बनवलेला आहे गरमागरम झटपट टेस्टी असा उपमा. तर हा उपमा बनवण्यासाठी मी रव्याचा किंवा दलियाचा कशाचाही वापर केलेला नाही आहे, तरी देखील इन्स्टंट होणार आहे आणि टेस्टी देखील आहे. तर झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण फोडणी करून घेऊया. गॅसवर कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये 2 चमचे इतकं तेल गरम झालं की त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. ते आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. बरं, उपम्यामध्ये शेंगदाणे तुम्हाला आवडत असतील तरच घालून घ्या, नाही घातले तरी देखील हा उपमा तितकाच टेस्टी होणार आहे. तर शेंगदाणे बऱ्यापैकी परतवून झाले की आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचेत आणि याच तेलामध्ये आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. मोहरी घालून घेतली, जिरे घालून घेतलेले आहेत, आवडत असल्यास कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. आता इथे मी एक कांदा बारीक असा चिरून घेतला आणि 4 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. ते आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचे आणि 2 ते 3 मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. तर कांदा आणि मिरची परतून होतीये, गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. तर हा उपमा बनवण्यासाठी आपण घेणार आहोत इडल्या. तर शिल्लक राहिलेल्या इडल्यांचं करायचं काय, तर हा तुम्हाला जर नेहमी प्रश्न पडत असेल तर या पद्धतीने तुम्ही उपमा करू शकता. तर नेहमी जर शिल्लक राहिलेल्या इडल्या आपल्या संपत नसतील तर असा उपमा एकदा ट्राय करा. तर करायचं आहे काय, तर या इडल्या आपल्याला अशा बारीक अशा तोडून घ्यायच्या आहेत. इडल्या ज्या आहेत ते थंड झाल्या की त्या अशा आरामात तुटल्या जातात, त्यामुळे मिक्सरचा वापर इथे करणार नाही आहे. हातानेच याला आपण अशा चुरून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता अगदी रव्याप्रमाणे बारीक असा याचा चुरा झालेला आहे. हा चुरा आता आपण साईडला ठेवून देऊया आणि इथे आपला कांदा जो आहे तो देखील छान असा परतवून झालेला आहे. आता काय करायचं आहे, आपण जो इडलीचा चुरा केला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि आता लगेच यामध्ये आपण जे तळलेले शेंगदाणे आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बरं, आपण जेव्हा इडली करत असतो तेव्हा इडलीमध्ये आपण मीठ घातलेलंच असतं, त्यामुळे एक्स्ट्रा मीठ घालायची काही गरज नाही आहे. आता फक्त यामध्ये आपण काय करायचं आहे, पाव चमचा इतकी हळद घालून घेणार आहोत आणि छान हे सगळं एकजीव करायचं आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला हा उपमा परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मस्त असा आपला इन्स्टंट उपमा तयार झालेला आहे. दिसायलाही हा उपमा फारच सुंदर दिसतोय आणि अगदी मोकळा सडसडीत झालेला आहे. तर सर्वात शेवटी आता काय करायचं आहे, यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि गरमागरम हा उपमा आपल्याला सर्व करून घ्यायचा आहे. तर इथे आपला इन्स्टंट आणि टेस्टी असा इडलीचा उपमा तयार झालेला आहे. तर जेव्हा कधी तुमच्या देखील इडल्या अशा शिल्लक राहत असतील तेव्हा या पद्धतीने इडलीचा उपमा ट्राय करा. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.